नमस्कार, मी सरोज आणि मी स्नेहा शांताराम परब. मी सरोज श्रीकांत परब. आज पूर्ण ओळख का दिली? नवीन चॅनल, नवीन सुरुवात आणि आज महिला दिनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा आणि सॅल्यूट पण ज्या ज्या महिला आहेत कर्तृत्वान आमच्यासारख्या थोड्या बहुत. हा, तर महिला दिन विशेष म्हणजे कालच आम्ही अनाउन्स केलं लाईव्ह येऊन की आम्ही एक नवीन चॅनल नया म्हणते हिंदी हिलो नवीन चॅनल सुरू करतोय. त्या चॅनलचं नाव आहे स्नेहा सरोजची जोडी. तुमच्याकडे दुसरा कोणतं नाव असत तर तुम्ही सुचवू शकता, आम्ही तर बदलू शकतो. त्याच्यामध्ये आम्ही दोघांची जी केमिस्ट्री असताना आम्ही विचार केला त्या नावाबद्दल, खूप मोठा होत गेला. हा, ते काय झालं, स्नेहा पण येऊया, सरोज पण येऊया. आपली स्वतःची ओळख, वुमन्स डे म्हणतात ना, महिलांची स्वतःची ओळख हवी. त्याच्यासाठी म्हटलं दोघांचं नाव तर होया ना, मग ती स्वतःची ओळख निर्माण होतली ना. दुसऱ्याच्या ओळखीने कशाला आपण आपली ओळख निर्माण करा. आपल्या आमच्या जोडीला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला. हा, खूप आवडते तुम्हाला आमची जोडी आवडते, आमची केमिस्ट्री आवडते. थोडे बहुत चुटकुले असतात ते आवडतात. हा, मग विचार केला की चला एक नवीन चॅनल, एक नवीन सुरुवात वुमन्स डे पासून सुरू करूया. 8 मार्च पासून बघूया कितपत आपण पोहोचू शकतो. सुरुवात तर करूया, तुमच्या हातात आहे. तुम्ही आम्हाला कितपत साथ देताय. मालवणी बोलायचं की मराठी बोलायचं ते पण नाही तापण हा. पण तुमका जर मालवणी आवडता ना, मग त्या मालवणीत पण असताना ब्लॉग मध्ये थोडा बहुत मराठी सुद्धा असताना की त्या आमका समोरचे जर मिळाले असे मराठी, त्यांना पण आम्ही घेतलो. आमचा परिवार असतलो, सबस्क्राईब असतले, सगळे असतले, त्यांना घेतलो. मग सगळ्यांकाच काय जमत नाही ना मालवणी. आमची थोडी बहुत शॉपिंग दाखवतलो, दिनचर्या आमची, मुलांबरोबर वहिनी कसा अभ्यास घेतात, त्यांचे प्रोजेक्ट देतात मुलांना पण करायचे असतात माका आवश्यक ते सुद्धा दाखवतलं. म्हणजे मल्टीटास्किंग, बाईची जी मल्टीटास्किंग असते म्हणतात ना, की एक आई, एक बहीण, एक सासू, एक सून, त्याच्यानंतर एक आजी, एक नानी म्हणजे आता ती आजी एकच झाली, दोन्ही आजी, अशी खूप सारी बहीण असते. अशी खूप सारी एक व्यक्ती असते, ती म्हणजे एक महिला, स्त्री, ती या सगळ्या गोष्टी मॅनेज करत असते. तर त्या ब्लॉग मध्ये तुम्हाला ते सगळं दाखवणार आम्ही की ती एक महिला काय काय करू शकते. एकच असते, बाकी पुरुष जाऊ दे, त्यांना पण दावरून चालणार नाही. त्यांचा पण आपण सन्मान केलाच पाहिजे. महिला दिवसानुसार महिलांचाच नाही, कारण पुरुष हा दिवस साजरा करत नाही आपण. हा, म्हणून त्यांचा पण करूया. तर त्या व्लॉगिंग मध्ये आम्ही तुम्हाला ते सगळं दाखवणार. छोटे मोठे आमच्या गमतीशीर 2-3 मिनिटाचे व्हिडिओ पण असतील आणि शॉपिंग मेकिंग जे काही असेल ते बघूया. जे काही तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला आमचा ब्लॉग बाहेर फिरायला गेलेला सुद्धा आवडतो, तो सुद्धा दाखवायचा. आमच्या गावच्या काही गोष्टी आहेत, महिना येतोच आहे, त्याही आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. आणखीन तुम्हाला काही हवं असेल तर कमेंट मध्ये सांगा की आम्हाला पारंपरिक गोष्टीचं असं हवंय, तुमचं हे दाखवा, सणसुदेला कसं साजरे करता, किंवा तुम्ही किचन दाखवा. तुमचा भरपूर सारा प्रश्न असतो. तुम्हाला काल मी विचारा म्हणत होती, पण तुम्ही कोण विचारत नव्हता. किचन दाखवा. तर आमचं सविस्तर किचन आम्ही आता दाखवू. आमचं जुनं घर दाखवलं, हे दाखवलं. आता हे घराचा एकदा आम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की करू. हा, तर असंच त्याच्यासाठीच ते स्पेशली चॅनल, प्रश्नांच्या उत्तरासाठी आमचं हे चॅनल आम्ही नवीन उभारलं. आणि का म्हणून ते रेसिपी मध्ये बडबड होते, त्यामुळे रेसिपीची प्रोसेस होते विरार टू चर्चगेट. मग काय जणांना त्या गोष्टी म्हणतात की फक्त रेसिपीज दाखवा, तुमची बडबड जरा कमी करा. मग ह्याचा विचार केला की चला ज्यांना आपल्याला काही ताईंका काय आवडतं, आमची मालवणी बडबड आवडता, मजा येईल म्हणून पण सांगतात. आता आम्ही काजीची फका चोरला होती रेसिपी आताच आहे ना, ती त्यांना मजा आवडली, म्हणजे नेहमी सारखी मजा येईल असं. मग त्याच्यामुळे आम्ही विचार केला की चला एक ब्लॉगिंग करूया, एक रेसिपी चॅनल. पण रेसिपी चॅनल मध्ये पण थोडी बहुत ती ब्लॉगिंग रवतलीच. आणि सेपरेट ब्लॉगिंग जर मोठी बघूची असतात 15-20-25 मिनिटाची, तर त्या चॅनल का सबस्क्राईब करा, खाली लिंक देतो. त्या चॅनल मध्ये तुमका रेसिपी नाही गावची, अशी काय माहिती वही असतात ती गावात. रेसिपी चॅनल मध्ये तुमका मजाही गावतली आणि रेसिपी पण गावतली आमच्या परब किचन मध्ये. चालेल, तर अशा प्रकारे आमच्या नवीन सुरुवातीला आम्ही श्री गणेश केलेला आहे. खाली लिंक देतो डिस्क्रिप्शन मध्ये, जाऊन नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लवकरच एक व्हिडिओ टाकू. कधी टाकू ते तुम्हाला परब किचन वर रेसिपी करता सांगू की एक व्हिडिओ आलेला आहे, तो जाऊन बघा. किंवा तुम्हाला नोटिफिकेशन तर येणारच जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर. तुमच्या सगळ्या आमच्या महिला वर्ग, सगळ्या ताईंना, सगळ्या आई, मावशा, काकू, सगळ्यांना, आजी, पणजी, सगळ्यांना शुभेच्छा मनपूर्वक आणि सलाम सुद्धा, सॅल्यूट सुद्धा आणि दादांना सुद्धा. दादांनीही आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे, असं नाहीये. काल लाईव्ह मध्ये काही दादा सुद्धा होते, त्यांना सुद्धा थँक्यू की तुमच्यामुळेच आम्ही महिला वर्ग